मला वाटत नाही घावणे होतील, कारण तर असे वडे बघा तयार झालेले आहेत. बागा तू जेवला ना? नाही पुरणार. खाली एक चिरा लाव. ऐकलं काय? चिरानंतर काहीतरी ठेव, 2 चिरे ठेवलं का पोचेल बरोबर. ते आपली केळ आहे ना ती खाली आलेली आहे. मोडले ना मध्ये, तेव्हा टेका द्यायला पाहिजे होता. इथे चिरा आहे ना त्या खांबाच्या इथे, त्यात हे 2 जण मध्ये मध्ये कुठे गेले? वाघ्या शेरू. काल लक्ष केलं होतं पण आम्हाला असं वाटलं की वजनाने खाली आले काय, पण ती आहे ना थोडीशी मोडल्यासारखे झाले. हा कुठून आणला बांबू? होता आपल्याकडे. तर आज सकाळी 8 वाजता कुणालचे बाबा निघाले बाजारात जायला, म्हणजे वेल्डिंगचं सामान आहे ना ते द्यायचं होतं वेल्डिंगवाल्यांकडे. म्हणजे 2 पाईप आपल्याला वेल्डिंग करून घ्यायचे. त्या वेल्डिंगवाल्यांचा फोन आला होता की तुम्ही सकाळी आणून द्या म्हणून. त्याच्यामुळे मग आज सकाळी सकाळी ते निघाले आणि बाजारातनं 2-3 वस्तू पण खरेदी करायच्या होत्या. त्याच्यामुळे कुणालचे काका आणि बाबा दोघं पण बाजारात जायला निघाले खूप लवकर असे. तर ही बघा देवपूजा आता करून झाली आणि आज देवपूजा की नाही आपली अशी वेळेत झाली, म्हणजे खूप अशी लवकर देवपूजा झालेली आहे. चला जेवायला तुम्ही चाल. घ्या, जाऊ नको तुला, तुला जायचं नाही आता. गुड बॉय आहे ना, गुड बॉय आहे ना तू. चला रे, घरात ऊनाचा टाइम झाला, आता नाही जायचं कुठं बाहेर. चला या, चला या. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. काय बोलायचं? चला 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 चला. हा चला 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 चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज माझा पूर्ण दिवस जाणार आहे किचनमध्ये. म्हणजे चिकन वगैरे सगळं बनवायचं आहे. कुणाच्या बाबा गेलेत ना, अजून काय आलेलं नाही आहेत. जेवणाची तयारी म्हणजे अर्धी तयारी मी करून ठेवलेली आहे. काल रात्री चिकन, वडे आणि काय बरं घावणे. काय गडबड झाली ते तुम्हाला सांगते. चक्कीवरती दळण दिलं होतं घावण्यासाठी. त्या ताईंना मी फोन केला, तर त्या ताई काय बिझी असतील ना चक्कीवाला, त्याच्यामुळे त्यांनी काही फोन उचलला नाही. आणि थोड्या वेळाने जेव्हा मी पुन्हा फोन लावला आणि त्यावेळेस मग त्यांचं पीठ कसं दळून झालं होतं, म्हणजे तांदूळ दळून झाले होते. तर त्यांनी दळलं भाकरीचं पीठ आणि मला हवं होतं घावण्यांचं पीठ. तर आता बघू, कुणालच्या काकांना ना घावणे खायचे चिकनसोबत, त्याच्यामुळे खास दळण वगैरे काढलं होतं. तर थोडेसे मी ट्राय करून बघणार आहे, म्हणजे जमते नाही जमते त्या पिठाचं. बघू आता कसं काय जमते ते. आणि वडे, चिकन वडे असं ना ते सुद्धा बनवणार आहे. तर झटपट रेसिपी म्हणजे शेअर करणार आहे मी पटापट. थोडीशी तयारी केलेली आहे काल रात्री, ती पण तुम्हाला दाखवते. वाटप वगैरे ना ते सगळं काढून घेतले. चला आता जाऊया पटापट. घरातलं बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. आता सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांना खाऊ पिऊ घालते आणि मग जेवणाला की नाही सुरुवात करते. चला वाघ्या शेरू, बघा दोघंजण कसे बसलेत मागे मागे, नुसते फिरतात सकाळपासून. आज कुठे बाहेर गेलेले नाहीत दोघंजण, घरातच आहेत सकाळपासून. आहेत ना, मी जिथे जाईन तिथे मागे मागे मागे. चला भूक लागली ना आता,
भूक लागली ना, चला आज चिकन खायचं. चिकन तुम्हाला आवडतं ना दोघांना ना? कुणाल पिशवी नाही समजलं फोन कर मला. काका ना येत आहे. हां जा. तर हे बघा चिकन घेऊन आलेत, ते साफ करतायत. पण एक वस्तू विसरलेत बघा. पीठ विसरून आलेले आहेत, त्याच्यामुळे कुणाल आणि परत गेलेला आहे कुणालचे काका आणायला. अशी सगळी गडबड. तर मी फोन पण लावला होता, मी आठवण करून दिली होती जाताना पण 2दा. हां काय होत आहे अंगाशी आल्यावर मग होत आहे. मी काय बडबडली नाही त्यांना, ते आता ते साफ करण्यामध्ये बिझी आहेत म्हणून ते काय बोलत नाही आहेत. पण वेळ गेला ना, वेळ वाया गेला म्हणून बाकी काय नाही. तर हे बघा आता हे चिकन आज जास्त प्रमाणात आणलेलं आहे, कारण त्या कुणालच्या काकांना की नाही असं म्हणजे खायचं आहे, त्यांना आवडतं चिकन. नॉनव्हेज त्यांना भरपूर आवडतं. 2 वेळेचं एकदम करणार आहे, त्याच्यामुळे असं जास्त प्रमाणात आणलं आहे. आणि राहिलं तरी ते उद्याला खातील. ते असं नॉनव्हेज प्रेमी आहेत ते, नॉनव्हेज प्रेमी. हां तेच म्हणून मग थोडं जास्तच बनवायचं आहे. आणि म्हणून मग ही सगळी तयारी ना आम्ही केलेली आहे. असं म्हणजे एखाद्या माणसाला कसं नॉनव्हेजची आवड असते ना भरपूर खाण्याची, तसं आहे ते. भाजीपाला आमच्याकडे सगळेजण कमी खातात. आम्हीच आपण व्हेज जास्त खातो ना. आम्ही व्हेजवाले आहेत, बाकी सगळे घरातले ना नॉनव्हेज खाणारे जास्त आहेत, असं आहे ते. त्याच्यामुळे आमच्याकडे कसं नॉनव्हेज कमी बनतं, आज जास्त प्रमाणात बनेल. आता हे बघा हे थोडंसं बोनलेस पण साईडला केलं आहे, त्याचं पण वेगळं काहीतरी बनवून द्यायचं आहे. आता बघू काय ते. आता चिकन बनवायचं म्हटलं की मसाला हवा. तर आमच्या इथे ह्याचं कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना, ते असं तयार करतात. म्हणजे ओलं खोबरं, कांदा, आलं आणि लसूण. आता हे जवळजवळ 1.5 किलो चिकन मला बनवायचं आहे, त्याच्यामुळे बघा वाटपाचं प्रमाण पण जास्त आहे. तर इथे कांदा आहे ना तेलामध्ये घालायचा आणि चांगला असा लालसर भाजून घ्यायचा. सेम तसंच म्हणजे खोबरंसुद्धा लालसर असं भाजून घ्यायचं. आता रात्रीच्या वेळेसच मला हे वाटायचं होतं मिक्सरला, पण काय झालं की खूप असा उशीर झाला होता, त्याच्यामुळे डब्यामध्ये पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवलं. आणि आता सकाळच्या वेळेस बघा हे वाटायला घेतलेलं आहे. त्यात लसूण आणि आलं पण घातलं आहे भरपूर असं, आणि थोडं थोडं करत पाणी घालून हे जे वाटप आहे ना ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं जे वाटण असतं ना, म्हणजेच वाटप ते तयार असेल ना, मग काय होतं की म्हणजे चिकन वगैरे बनवायला काय फारसा असा वेळ लागत नाही. फोडणी घातली का काम आपलं होऊन जातं. तर हे वाटप बघा वाटून झालं, ते पुन्हा मी ना फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण चिकन मॅरिनेशन पण करायचं होतं म्हणून. तर आता हे चिकन घेतलेलं त्याच्यामध्ये आता मॅरिनेशन करून ठेवायचं. म्हणजे कधी पण मी चिकन बनवते ना मॅरिनेशन करते, चिकनची चव आहे ना अजून की नाही वाढते. तर त्यात मीठ टाकलेलं आहे, तिखट मसाला, हळद आणि आलं लसूणाची पेस्ट करून घेतली होती मिक्सरमध्ये, ती भरपूर प्रमाणात घालायची. आणि छान असं हाताने मिक्स करून किंवा चमच्याने मिक्स करून अर्धा तास तरी मॅरिनेशन करून ठेवायचं. चिकनला छान अशी चव येते. आता माझ्याकडे आज वेळ कसा कमी होता, म्हणजे 10 वाजून गेले होते, त्याच्यामुळे मी फक्त अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. नाहीतर काय 2-3 तास जर राहिलं ना तरी पण चालून जातं. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, अजिबात ते खराब वगैरे असं काय होत नाही. तर मॅरिनेशन करून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच वड्यांचं पीठ आहे ना ते भिजवायला सुरुवात केली. इन्स्टंट वडे. तर तांदळाचं पीठ घेतले 2 वाट्या, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. अजून पण तुम्ही ज्वारीचं वगैरे पीठ असतं ना ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि त्यात हळद टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. पाणी गॅसवरती गरम करून घेतलं आहे आणि गरम पाणी घालून आता म्हणजे थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि हे पीठ आहे ना मिक्स करत मळून घ्यायचं. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा असतो ना तो पण किसून टाकू शकता इन्स्टंट वड्यामध्ये. म्हणजे वडे काही छान असे फुलून वगैरे येतात, पण मला असे कांद्याचे वगैरे म्हणजे गरज भासत नाही, कारण वडे छानच असे होतात माझे. तर इथे हे बघा पीठ बघा छान असं मळून झालेलं आहे. असं जरा नरम मळून ठेवायचं आणि मळून झाल्यानंतर लगेच जरी करायला घेतलात तरी पण चालून जातं, किंवा अर्धा तास ठेवलात ना, म्हणजे वेळ आपल्याकडे असेल त्याप्रमाणे करायचं. पण आता इन्स्टंट वडे म्हटल्यावरती बघा पटकनच करावे लागणार, तर ते माझ्याकडे कसा वेळ होता त्याच्यामुळे साईडला करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर आता इथे पुन्हा मी तांदळाचं पीठ घेतलं 1 वाटी, त्यात थोडंसं मीठ घातलं आहे आणि म्हणजे घावण्यासाठी म्हटलं बघूया ट्राय करून घावणे बनत आहेत का, थोडेसे म्हटलं ट्राय, मग 3-4 तरी म्हटलं बनवून बघूया. त्यांची आता म्हणजे इच्छा आहे ना कुणालच्या काकांना खायची, त्याच्यामुळे. तर इथं भरपूर असं पाणी घालून पातळ असं मिश्रण तयार करून घेतलं आणि ते पण जरा साईडला करून ठेवलं. त्याच्यानं म्हणजे एक बराच वेळ होऊन गेला होता, तोपर्यंत चिकन वगैरे मॅरिनेशन पण झालं होतं.
तर इथे आता मी घेतलेलं आहे चिकन फोडणीला घालायला. कढईमध्ये भरपूर असं तेल घातलं आहे. त्यात गरम मसाले म्हणजे खडे मसाले असतात ना ते घातलेले आहेत. काळी मिरी, लवंग, दालचिनी वगैरे आणि त्याच्यानंतर तेजपत्ताची पानं आहेत ती घातलेली आहेत आणि तिखट मसाला टाकलेला आहे. आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला घातला आहे आणि नंतरला मॅरिनेशन केलेलं चिकन घालायचं. चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे एक 4 ते 5 मिनटं फास्ट गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे ते पीस आहेत म्हणजे पाणी वगैरे बघा असतं ना सुटलेलं ते मॅरिनेशन करता ते सुकलं पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं असं परतून घ्यायचं. तर झाकण ठेवून 2 मिनटं वाफ येऊ दिली आणि त्याच्यानंतर बाकीचे जे मसाले आहेत ना ते इथे घालायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे गरम मसाला घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं. आता मगाशी मॅरिनेशनमध्ये पण मीठ आणि मसाले वगैरे घातले होते, त्याच्यामुळे त्याच्या अंदाजाने इथे सर्व मसाले आता मी घातलेले आहेत. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटप. आता आमच्याकडे कसं ग्रेव्हीवाला असतं ना चिकन तसं आवडतं, सुकं असं आवडत नाही. म्हणजे रस्सा हवा खायला चपातीबरोबर किंवा वड्यांबरोबर, भाताबरोबर. त्याच्यामुळे इथे वाटपाचं प्रमाण कसं थोडंसं आम्ही कसं जास्तच वापरतो, म्हणजे रस्सा असा राहायला पाहिजे. तर इथे वाटप घालून घेतलं, मिक्स केलं आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनटं चांगली अशी फास्ट गॅसवरती वाफ येऊ दिली आणि त्याच्यानंतर आता ह्यात पाणी घालायचं आहे. तर सगळ्यात आधी आता मी ही जी कढई आहे ना ती रिकामी करणार आहे टोपामध्ये, कारण कढई ही की नाही छोटी म्हणजे होती, त्याच्यामुळे टोपामध्ये इथे चिकन काढून घेतलेलं आहे. नंतरला गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे, कोथिंबीर अशी भरपूर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर झाकण ठेवलं, म्हणजे उकळी यायला पाहिजे ना, झाकण ठेवलं आणि बघा उकळी आल्यानंतर आता एक 15 मिनटं गॅस स्लो करून हे चिकन आहे ना ते शिजून घेणार आहे. तोपर्यंत म्हणजे हे चिकन फोडणीला घालायच्या आधी रस्सा जो असतो ना चिकनचा, पातळ रस्सा भातासोबत खाण्यासाठी, तो सुद्धा मी फोडणीला घातला होता आणि तो इथे ना झाला होता तयार. तर एक 2 मिनटं फक्त शिजवायचा होता, एकदम पातळ असतो हा सूपसारखा. तर जेवण आपलं झालेलं आहे, फक्त आता वडे करायचे. मी आता घावडे करायला घेतलेत, पण मला वाटत नाही घावणे होतील, कारण ते पीठ आहे ना एकदम बारीक दळलेलं असतं. भाकरीचं पीठ कसं बारीक असतं ना त्याच्यामुळे, आणि घावण्याचं थोडं जाडसर पीठ असतं. आता एक मी घावणा टाकला पण तो तुटला आहे, दुसरा टाकला आहे. आता बघूया, म्हणजे प्रयत्न माझे चालू आहेत करायचे, बघू जमतात का. वेडे वाकडे जाडे वगैरे असे जमले तर हा चांगला निघाला ना की तुम्हाला मी दाखवते. प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत. बघू. आणि ते डोशाचा तवा असतो ना त्याच्यावरतीच घेतलेत, म्हटलं इथे पटकन ट्राय करून बघूया होत आहेत का. तर ते बघा चिकन आता शिजतं आपलं, रस्सा झाला आहे, तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि बघा हा दुसरा घावणा टाकला आहे, पहिलावाला हा बघा तुटलेला. ते पीठ पातळ असल्यामुळे म्हणजे बारीक दळल्यामुळे साप चेंदा मेंदा झाला आहे. आता हा थोडासा म्हणजे लहान साईजमध्ये घालून बघितला, आता बघूया होतोय का. जरा शेकू दे, बघू. आता साईडनी कडा तर सुटायला लागलेली आहे, एक 2-3 जरी झाले ना तरी पण बस आहे. होतंय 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 होतंय, जमतंय. हा, होत आहेत होत आहेत होत आहेत. झालाय झाला, वेळावाकडा का होईना पण झालंय झालंय. वडे बनवायला घेतलेत मी आता, आणि केळीच्या पानाला असं जरा तेल लावलं आहे आणि हे बघा असे लहान लहान गोळे घेतले. तेल लावायचं किंवा पाणी लावायचं आणि असे 2 बोटांनी थापायचं. एकीकडे तेलसुद्धा गरम करत ठेवले. आता आमच्याकडे वड्यानं की नाही भोका वगैरे नाही पाडत, म्हणजे पुऱ्या कशा त्या पद्धतीनेच बनवतात असं. आणि हळद टाकलं त्याच्यामुळे कसे पिवळे दिसतात ते. चला, तर गरम तेलात थोडंसं पीठ आहे ते मी वड्याचं ना घालून बघितलं, ते असं पटकन वर आलं. त्यानंतर हा वडा सोडलेला आहे, म्हणजे अजून पण थोडंसं तेल आहे ना गरम व्हायला पाहिजे होतं, कारण चांगलं असं तेल तापलं असेल तर पटकन असं फुलून येतो वडा. पण हा जो वडा आहे ना बघा पहिल्याच टाकला होता ना, पटकन असा फुलून नाही आला. एक 3 ते 4 सेकंदानंतर चांगला असा फुलून आला होता. तर गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे, म्हणजे वडे तळताना एकदम फास्ट पण नाही ठेवायचा आणि स्लो पण नाही ठेवायचा. जर का खूप फास्ट असा गॅस ठेवला तर ते वडे आहेत ना आतून कच्चे राहतात, वरती चांगले असे फुलून येतात, लाल होतात, पण आतमध्ये जे पीठ असतं ना ते
म्हणजे कच्चं राहतं, कारण हे वडे बघा जाड असतात थोडेसे, एकदम पातळ असे आपण काही थापत नाही, थोडेसे जाडसर वडे असतात ते मीडियम ह्याच्यामध्ये. तर जेवण झालं, लगेच मी भाग्या शेरू यांना जेवायला घातलं आणि त्याच्यानंतर इथे आता आम्ही सर्वजण जेवायला घेत आहोत. हे बघा हे चिकन, ह्याच्यावरती हे लागेल ताटाला हे लागेल. आणि हा रशाचा कलर चांगला आला आहे ना. कुठला भावना नाही, ते तसं ते पीठ आणि ते पातळ होतं ना, ते बारीक त्याला पण दळलं मी. बागे तू जेवला ना, तू जेवून झाला ना, तर काही करा बस, जरा जास्त ना जेवायचं. तू जेवला ना, आता थोड्या वेळ देणार नंतरला परत. आता मस्काला बसलाय सारखा, आता हाताने हे करत राहील. जेवला ना तू तर कुणाला घे जेवायला. तर आता बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, माझं एडिटिंग होतं ते मी करत होती, म्हणून चेहरा बघा जरा झोपेतून उठल्यावर का दिसतोय तुम्हाला. आणि 2-3 कपडे माझे धुवायचे बाकी आहेत, म्हणजे शेरूवाला नवीन कपडे हाताने धुवायचे असतात ना, ते कपडे धुवायचे काकांचे कुणालच्या. आणि हा बघा हा बोका आला. काय झालं रे, त्याची ना आंघोळ झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. काय झालं शेरू, काय रे. ती बघा गुरं आलेत ना तिथे, ते बघा दिसतं तुम्हाला, सफेद बघा दिसतंय ना, गुरं आहेत ती. काय झालं बाळा, तर इकडे. तो खूप असा घाण झालेला आणि त्याला गरमी होत होती, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांनी त्याला मगाची ना आंघोळ घातली. आणि काय होतंय गरमीमुळे ना, एक मिनिट तुम्हाला मी दाखवते, तो लांब आहे ना. इकडे शेरू, ये. तो आता ना कुणालच्या बाबांबरोबर रानात गेला होता, ते दोघं जण रानात गेलेत बांबू काढायला, कुणालचे बाबा आणि काका. शेरू तर तुम्हाला थोडंसं सांगते, त्याची ना केसं गळतात. एक 2-3 दिवस झाले ना, त्याला ना मातीची म्हणजे ॲलर्जी होते. तो आता चिखलात वगैरे बघा जातो ना लोळायला, गरमी होते म्हणून, त्याच्यामुळे त्याला स्किनला असं इन्फेक्शन झालं आहे. आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की त्याला मातीची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे त्याला 2-3 दिवसांनी आंघोळ घालत जावं म्हणून. तर ही गोष्ट ना माझ्या डोक्यातनं निघूनच गेली होती. आत्ता 2 दिवस झाले त्याची केस वगैरे भरपूर अशी गळायला लागलेत ना, त्याच्यामुळे ते माझ्या लक्षात आलं. तर कुणालच्या बाबांनी त्यांना आता मगाशी ना आंघोळ घातली शेरूला, त्याच्यामुळे तो आता मस्त असा एकदम तरतरीत झालेला आहे. तुम्हाला मी नंतर दाखवीन तो त्याची स्किन वगैरे कशी आहे ती. तो आता गेला आहे आड्याच्या बाहेर गेला बघा, ती गुरं आहेत ना तिथे. म्हणजे केस गळल्यामुळे ना म्हणजे असे पॅचेस पडलेले आहेत ते, आणि त्याला असं इन्फेक्शन होतं गरमीमुळे, त्याला खूप होतं. म्हणजे भरपूर असं औषध पाणी आम्ही केलं, पण त्याचा काही उपयोग होत नाही, असं सगळं आहे. पण ठीक आहे, चला आता ते 2-3 दिवसांनी आंघोळ घातली ना, आपोआप कसं बरं होऊन जाईल, कारण गेल्या वर्षी पण त्याला असंच झालं होतं गरमीमध्ये. आणि तुम्हाला मी दोरी दाखवली का आता, ही बघा दोरी आहे ना, भिजत घातले पाण्यामध्ये. ते मशीनचं पाणी ना आता ड्रेन करणार आहे मी, तर म्हटलं ड्रेन करायच्या आधी ती दोरी जरा म्हटलं भिजू दे. आता कशासाठी दोरी भिजवली ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पडेलच, दाखवीनच. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही 2-3 रेसिपी शेअर केल्यात त्या कशा वाटल्या जरूर सांगा मला कमेंट करून. मला की नाही भरपूर अशा कमेंट्स होत्या ताईंच्या, की ताई चिकन दाखव. पण आम्ही कसं जास्त असं काही नॉनव्हेज वगैरे खात नाही, त्याच्यामुळे राहिलं होतं. आता म्हटलं काका आलेत कुणालचे, त्याच्यामुळे त्या निमित्ताने म्हटलं आज बनवलं तर शेअर केलं. घावणे मात्र फसले हो, म्हणजे खूप असं मी मन लावून सगळं केलं होतं. पीठ वगैरे पण अगदी म्हणजे तांदूळ वगैरे बघा आपण देतो ना दळायला वगैरे, अगदी आठवणीने आणि सगळं केलं होतं. पण जरा चक्कीवरती घोळ झाला ना दळताना. आता ताईंना पण माहिती नव्हतं, त्यांची पण काही चुकी नाही आहे. एवढं इतकंच झालं की थोडंसं फोन तर जरा मागं पुढं झालं. म्हणजे मी जेव्हा फोन केला त्यावेळेस तर ताईंनी फोन उचलला नाही, त्या कामात असतील. आणि जेव्हा उचलला त्यांनी फोन तेव्हा ते पीठ दळून झालेलं, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. त्यांना की नाही घावणे खायचे होते कुणालच्या काकांना, पण मी म्हटलं तर नेक्स्ट टाईम ते कधी येतील ना त्याच्या आधी मी पीठ वगैरे दळून ठेवीन आणि मग त्यांना देईन खायला. असं म्हणजे असं कोणी सांगितलं की मला हे खायचं आहे ते खायचं आहे आणि मग म्हणजे माझं मग हे होऊन जातं की त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना घावणे नाही मिळाले खायला असं. त्याच्यामुळे आणि काय होतं की तांदळाचं पीठ कसं आम्ही जास्त भाकरी वगैरे खात नाही ना, कारण ह्यांना आवडत नाही दोघांना पण, त्याच्यामुळे मी काय असं फारसं असं काय दळून ठेवत नाही. आता फक्त ते त्यांना घावणे वगैरे हवे होते म्हणून मग ते दळायला टाकले होतं, असं सगळं झालं. मग ठीक आहे, नेक्स्ट टाईम म्हटलं तयारी करून ठेवीन अगोदर आणि मग त्यांना मी घावणे बनवून देईन. मग असं सगळं मी विचार केलेला आहे. पण चांगलं जेवण वगैरे छान झालं होतं, वडे वगैरे पण छान झाले होते, मस्त असे सॉफ्ट झाले होते. तुम्ही जर का रेसिपी ही इन्स्टंट बनायची नसेल केली तर नक्की करून बघा तुम्ही. आणि आता काय संध्याकाळचं जेवण काही मला करायचं नाही आहे, 2 वेळेचं जेवण मी दुपारी करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे आता संध्याकाळचा आराम आहे, बऱ्यापैकी आराम आहे. तर आता आराम करायचं आहे. तर चला आता हे 2-3 कपडे आहेत ते हाताने धुवून घेते आणि मग काय बाकीचं काय छोटं मोठं घरातलं इतकंच काम आहे ते. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल
तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.